हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर एक दादांची कमेंट होती की ताई लवकर कामं आवरण्यासाठी एक व्हिडिओ बनवा। तर हो, मी आज तोच व्हिडिओ बनवते आणि सकाळी उठल्यापासून ते दुपारपर्यंतचं मी रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे। तर सकाळची जी महत्त्वाची कामं असतात, तर सकाळी जास्त कामं असतात, तर ती कशी पटापट आवरावी, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केले। तर आता मी उठले 5 वाजता। सकाळी माझी मॉर्निंग 5 वाजता होते। 5 वाजता उठल्यानंतर 5:30 वाजेपर्यंत थोडीशी एक्सरसाइज करते। त्याच्यानंतर 5:30ला मुलगीचा टिफिन बनवायला घेते। तर अंघोळीच्या आधीच मी टिफिन बनवते, मला पॉसिबल होत नाही कारण का मुलगीच्या सगळ्याच गोष्टी कराव्या लागतात। मुलगी माझी अजून लहान आहे, तर तिला उठवण्यापासून अंघोळी, कपडे वगैरे घालणं, शूज घालणं, सॉक्स घालणं या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात। ज्या वेळेस मुलं मोठी होतील त्यांचं ती आवरायला लागतील, मग त्यावेळेस आपल्याला सकाळी उठल्या उठल्या अंघोळी करणं शक्य होईल। तर आता माझी अंघोळी वगैरे झाली। अंघोळी झाल्यानंतर मी लगेच कपडे भिजायला घालते, म्हणजे 1-2 तास कपडे व्यवस्थित भिजले की कपडे चांगली पटापट धुता येतात आपल्याला। आता कपडे भिजत घातल्यानंतर मग मी किचनमध्ये आले। किचनमध्ये आता नाश्त्याची तयारी करते। जरी मुलगीचं स्कूल नसलं तरी बाकीच्यांना नाश्ता द्यावा लागतो। तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय, चपातीसाठी पीठ भिजवते आणि प्रत्येक टायमाला ज्यावेळेस मुलगीचं स्कूल असतं त्यावेळेस मी ह्याच टायमाला दुपारच्या सुद्धा चपात्यांना मी पीठ भिजवून ठेवते। पण आता मला दुपारी फक्त भात बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं चपातीचं पीठ भिजवलं आहे। आणि जर भाजी बनवायची असेल तर चपातीचं पीठ भिजवल्यानंतर मग मी लगेच भाजी बनवायला घेते। तर आज मला भाजी बनवायची नाही आहे, आज मी शेंगदाण्याची पोळी बनवणार आहे। तर इथे शेंगदाण्याच्या पोळीसाठी जे सारण लागतं तर ते मी आधीच तयार करून ठेवले, म्हणजे ज्यावेळेस आपल्या मुलांना टिफिनला द्यायला भाजी वगैरे नसेल तर त्यावेळेस पटकन आपण ही शेंगदाण्याची पोळी मुलांना बनवून देऊ शकतो। आणि हे जे सारण आपण बनवलं तर ते 2 आठवडे 3 आठवडे फ्रीजमध्ये आरामात टिकतं। तर त्याच्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे, गूळ आणि इलायची, तर आधी शेंगदाणे बारीक करून घ्यायचे, नंतर कट केलेला गूळ घालायचा आणि मग इलायची घालायची, मिक्सरला फिरवायचं, व्यवस्थित असं बारीक होतं। तर आता चपातीची अशी वाटी करून घ्यायची, जशी आपण पुरणपोळी बनवतो त्याच टाईपमध्ये आपल्याला बनवायचं आहे। सारण भरायचं आणि पोळी लाटून घ्यायची। तर नेहमी लक्षात ठेवायचं, शेंगदाणे भाजल्यानंतर शेंगदाणे आधी बारीक करायचे, त्याच्यानंतर मग गूळ घालायचा आणि गूळ घातल्यानंतर एकदा एक राऊंड फक्त फिरवायचा, व्यवस्थित असा तो गूळ शेंगदाण्यामध्ये मिक्स होतो। तर आता गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे। तवा गरम होतोय तोपर्यंत प्रत्येक वाटीमध्ये सारण भरून ह्या अशा वाट्या तयार करून ठेवायच्या, म्हणजे पटापट आपल्याला ह्या पोळ्या लाटता येतील। तर आता इथे मी ही तुम्हाला एक दाखवले, अशी व्यवस्थित पॅक करून घ्यायची, म्हणजे ही जी पोळी आहे तर ती फुटत नाही आणि जरी फुटली तरी तिचं सारण काही बाहेर येत नाही, कारण का गूळ असतो, गुळाने ते व्यवस्थित असं पकडलेलं असतं। तर जशी पुरणपोळी लाटतो त्या टाईपमध्ये आपल्याला ही शेंगदाण्याची पोळी लाटायची आहे। तर आता इथे पोळी लाटून झाले। तव्याला तूप लावून घ्यायचं। तव्याला तूप लावलं की चपाती म्हणा पोळी म्हणा चिटकत नाही। तर फर्स्ट टाईम आपण ज्यावेळेस तव्यामध्ये चपाती टाकतो त्यावेळेस तूप लावायचं, म्हणजे व्यवस्थित अशा चपात्या किंवा आपल्या ज्या पोळ्या असतात तर त्या होतात। इथे मी आता ह्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून घेते आणि ही पोळी खायलासुद्धा पौष्टिक, आठवड्यातून एकदा मुलांना जरूर द्यावी। शेंगदाणा गूळ हे शरीरासाठी चांगलं असतं। आणि ज्यावेळेस मला पोळी भाजी बनवायची असते तर मी आदल्या दिवशीच भाजीची तयारी करून ठेवते, म्हणजे कोणती भाजी बनवायची, उदाहरणार्थ भेंडीची भाजी, तर तिला मी कट करून वगैरे ठेवते, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या डायरेक्ट आपण फोडणीला घालू शकतो आणि चपात्या बनवून मुलांना देऊ शकतो। मी जास्तीत जास्त मुलांना चपाती भाजीच देते, ब्रेडचा कोणताही पदार्थ बनवून देत नाही किंवा फ्राय केलेला कोणताच पदार्थ मी देत नाही, कारण का तिलासुद्धा तेलकट पदार्थ कोणते आवडत नाहीत। तर आता सकाळचा नाश्ता झाला आहे। आता मी माझे बेड जे हांतरून वगैरे होतं तर ते ठीक करून घेते, बेड ठीक करते, सोफा ठीक करते आणि त्याच्यानंतर केर कचरा काढून घेणार आहे। केर कचरा काढल्यानंतर पोछा मारायचा, म्हणजे लादी पुसून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग देवाची पूजा। तर मी घरीच असते, मी कुठे जॉबला वगैरे जात नाही, तर मी हाऊसवाईफच आहे, मला टाईम असतो, त्याच्यामुळे मी ही घरातली बाकीची कामं आवरून घेते। त्याच्यानंतर मग लादी वगैरे पुसल्यानंतर देवपूजा करते। कधीतरी असं होतं की कपडे भांडी वगैरे ती राहतात,
मग त्याच्या आधीच देवाची पूजा होते। तर जसं आपल्याला पॉसिबल असतं तसं आपण आपली घरातली कामं आवरायची असतात। तर आज मी तुम्हाला देवपूजा दाखवणार नाही आहे। खूप व्हिडिओमध्ये मी देवपूजा दाखवले। तर इथे आता मी लादी पुसून घेते। झाडांना सुद्धा जे काल पाणी ठेवलं होतं तर जे कळसातलं पाणी असतं तर ते झाडांना दिले, थोडंसं पाणी बाहेर शिंतडून बाहेरची लादी पुसून घेतली आणि इथे आता पूजा माझी झालेली आहे। लादी पुसून झाल्यानंतर मी पूजा करून घेतली, पण पूजा मी तुम्हाला दाखवलेली नाही आहे। तर आता सकाळच्या कामामधलं एक काम राहिलं आहे तर ते म्हणजे कपडे धुणं। सकाळी जी अंघोळी झाल्यानंतर मी कपडे भिजत घातली होती, अगदी 1-1.5 तास मस्त कपडे भिजलेत आणि कपडे भिजत घातले की कपडे धुवायला इझिली पडतं, कारण का पटापट कपडे धुवून निघतात। तर आता ही कपडे जितके भिजत घातले तर तितके मी धुवून घेते। ज्यांच्याकडे वॉशिंग मशीन असेल तर त्यांना एकदम सोपं आहे, तर माझ्याकडे नाही आहे, मी हातानेच कपडे धुते। घ्यायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ठेवायला जागा कमी आहे त्याच्यामुळे आम्ही घेत नाही। आता कपडे धुवून झाले की जे पाणी राहतं तर त्याच्याने मी टॉयलेट बाथरूम साफ करून घेते। डीप क्लिनिंग ही आठवड्यातून एकदा मी करतेच, कारण का जी बाथरूमची टाईल्स आहे तर तिला साफ करावी लागते, नाहीतर ती खराब होते। तर आत्ता ज्यावेळेस आपण रोजच्या रोज कपडे धुतो तर ते जे साबणाचं पाणी असतं त्याच्यामुळे जी बाथरूममधली फरशी असते तर ती चिकट होते आणि आपण पडण्याची किंवा आपल्या घरातील इतर मेंबर पडण्याची, लहान मुलं पडण्याची भीती असते। तर त्यावेळेस नॉर्मली जरी आपण पाणी टाकून हे टॉयलेट बाथरूम साफ केलं तरी चालतं, नाही तर मग हार्पिक टाकून व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं, म्हणजे दिसायलासुद्धा सुंदर दिसतं। जिथून जास्त निगेटिव्हिटी घरामध्ये निर्माण होते तर ती जागा आधी व्यवस्थित साफ करणं भरपूर गरजेचं असतं। तर आता मी हे टॉयलेट बाथरूम व्यवस्थित साफ करून घेतलं आहे। सकाळची जी कामं असतात तर ती माझी झालेली आहेत। आता फक्त कपडे वाळत घालायचे आहे। तर आज जास्त कपडे असल्यामुळे मी टेरेसवरती जाऊन कपडे वाळत घालणार आहे आणि त्यातल्या त्यात बेसिंगसुद्धा मी साफ करून घेते, कारण का बेसिंगसुद्धा लवकरात लवकर खराब होतं। तर रोजच्या रोज पाणी घालून नॉर्मली पाण्याने असं धुवून घेते। तर बकेटसुद्धा हे पाण्याने धुवून घेतले। तर आता माझी कामं आवरलेली आहेत, फक्त कपडे वाळत घालायचे आहेत, मग दुपारचं जेवण। तर आता कपडे वाळत टाकून घेते टेरेसवरती। आज जास्त कपडे असल्यामुळे मी टेरेसवरती कपडे वाळत घालायला आले। कपडे वाळत घालून झाल्यानंतर मला आज मार्केटला जायचं आहे। थोडीशी भाजी आणि दळण आहे तर ते सुद्धा करायचं आहे। तसं बघायला गेलं तर कामं कधीच संपत नाहीत, त्यातूनच आपल्याला वेळ काढावा लागतो आणि घरातली इतकी सारी कामं असतात तर ती एक काम संपलं की दुसरं लगेच तयारच असतं। तर आता घरातली कामं आवरून झालेत, पण मला आता दळण आणायचं आहे। थोडीशी चणा डाळ होती तर तिचं बेसन करायचं आहे, तर ते घेतलं आहे आणि थोडीफार आता खाली जातेच तर भाजी पण घेऊन येईल। तर आता मी निघाले, मी आलेसुद्धा आणि आज चिकन आणले, कारण का मुलगीला चिकन आवडतं, तिला सुट्टीसुद्धा आहे, कारण का त्यांची एक्झाम चालली। तर एक दिवस पेपर एक दिवस सुट्टी असं आहे। तर काल एकादशी होती त्याच्यामुळे तिला खाता आलं नाही आणि आज तिला पाहिजेच, तर त्याच्यासाठी घेऊन आले। तर मी चिकन कसं बनवते तर ते रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे। तर नॉर्मली एकदम पटापट कसं होईल या पद्धतीने मी बनवते। तर लसूण घातले फोडणीला, लसूण थोडीशी तडतडले की कांदा कढीपत्ता घालायचा, त्याला थोडासा लालसर फ्राय करायचा। तो फ्राय झाल्यानंतर हळद आणि मीठ घालायचं। तर हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि मग जे आपलं चिकन आहे तर ते घालायचं। चिकन चांगलं फ्राय करून घ्यायचं, झाकण ठेवायचं, त्याला पाणी सुटलं पाहिजे, म्हणजे जो चिकनचा स्मेल असतो, वास असतो, तर तो जाण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे। असं केल्याने हळद मिठामध्ये चिकन चांगलं फ्राय केल्याने त्याचा जो वास असतो तर तो निघून जातो। आता मी झाकण ठेवते, त्याला पाणी सुटायला पाहिजे। तर टोमॅटो घातले, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालतं। तर आता मी टोमॅटो घालून झाकण ठेवले, 5 मिनटं तरी मी हे झाकण ठेवून शिजून देणार आहे, त्याला पाणी सुटायला पाहिजे। तर आता इथे हा मसाला मी बनवून घेतला आहे। तर आज मी मसाला बनवला, आता हा मसाला बनवला की आठवडाभर चालतो। मग कोणतीही कडधान्याची भाजी किंवा मसालेदार कोणताही पदार्थ करायचा असेल तर तो इझिली होतो, पटकन होतो। तर हे वाटण घरामध्ये असलंच पाहिजे। तर या वाटणामध्ये मी कांदा भाजलेला, खोबरं भाजून घेतले, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता याचं वाटण करून ठेवलं। आणि जास्त दिवस आपल्याला टिकून हे वाटण ठेवायचं असेल तर पाण्याचा वापर कमी करायचा आणि मीठ घालायचं। तर आता मी जे वाटण तयार करून घेतलेलं तर ते चिकनमध्ये घातले। त्याच्यानंतर मग आपले नॉर्मली जे मसाले असतात तर ते घालायचे,
लाल मिरची पावडर, चिकन मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला हे घालायचं. जितकं ग्रेव्ही आपल्याला पाहिजे तितकं पाणी घालायचं आणि मग 10 मिनटं तरी आपल्याला हे चिकन शिजून द्यायचं आहे. तर तिथे पाहू शकता मी पाणी घातले. आता शिजण्यासाठी मी चिकन ठेवते. तर तोपर्यंत जितकी भांडी निघालीत तर ती घासून घेते, म्हणजे पटापट आपली कामं आवरली जातात. तर आता ही स्वयंपाक बनवताना किंवा नाश्त्याची सकाळची जी काही भांडी असतील तर ती साफ करून घेते. चिकन शिजते तर दुसऱ्या गॅसवरती मी भातसुद्धा ठेवला आहे. बाकी आज काय जास्त स्वयंपाक नाही आहे, फक्त चिकन आणि भात. ज्यावेळेस नॉनव्हेज असतं तर त्यावेळेस भात असतो आणि बाकी इतर दिवशी चपाती, भाजी किंवा भाकरी ही बनतेच. तर आता भांडीसुद्धा घासून झालेत. किचन काउंटर आहे तर तोसुद्धा साफ करून घेते. तर बऱ्यापैकी म्हणजे माझे सगळेच कामं झालेली आहेत. स्वयंपाक झाल्यानंतर जेवायचं आणि मग जे आपलं यूट्यूबचं काम आहे तर ते करायला सुरुवात करायची. एडिटिंगलासुद्धा खूप वेळ लागतो. यूट्यूबचं काम झालं की मग संध्याकाळी मुलगीचा अभ्यास. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.